नमस्कार, मी पल्लवी समीर आव्हाड, त्रिमूर्ती अपार्टमेंट, सेक्टर 8, नेरूळ, नवी मुंबई. तुम्हाला आज आमच्या घरातली बाग दाखवते आहे. घरात जवळजवळ 64 कुंड्या आहेत. यात वेगवेगळ्या प्रकारची रोपटी आहेत. मुंबईसारख्या ठिकाणी राहत असल्यामुळे घरात ऑक्सिजन पार्लर तयार करण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे, ज्यात तुळस, वड, मनी प्लांट, स्पायडर प्लांट, अरेका पाम, टेबल पाम, स्नेक प्लांट, फिलोडेंड्रॉन यासारख्या रोपट्यांचा समावेश आहे. फुलझाडांमध्ये 2 प्रकारचे गुलाब, 4 प्रकारच्या जास्वंदी, अबोली, कुंदा, चिनी गुलाब, रातराणी, क्राउन ऑफ थॉर्न, सेलोसिया, कर्दळ, बोगनवेल, गुलबक्षी, ऑफिस टाईम यासारखी अनेक झाडं आहेत. घर सुशोभित करण्यासाठी काही कॅक्टस, क्रोटन वर्गीय रोपटी, काही पानांचा आकर्षक रंग असणारी रोपटी आम्ही घरात लावली आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे औषधी गुणधर्म असणारी वनस्पती, जशा की तुळस, कढीपत्ता, पुदिना, बेल, ओवा, अडुळसा, कोरफड, इन्शुलिन, गवती चहा, अळू, वेड्याची पानं हे देखील आमच्या बागेचा भाग आहेत. घरातल्या प्रत्येक खोलीत तिथल्या प्रकाशाच्या पुरवठ्यानुसार कुंड्या ठेवलेल्या आहेत. हॉल, किचन, बेडरूम, डायनिंग रूम, बाल्कनी आणि अगदी आमच्या बाथरूममध्ये देखील रोपटी आहेत. आमची बाग अनेक जणांना प्रेरित करत असते आणि उत्तरोत्तर रोपट्यांची संख्या वाढत नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. चला तर मग बघूया आमची बाग.